नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय घोगळे. कोकणशाहीच्या आजच्या विशेष चर्चासत्रामध्ये आपण सर्वांचं स्वागत करतोय. आपल्यासोबत आज रत्नागिरीचे माजी जिल्हा परिषद सदस्य, एक समाजसेवक आणि एक पत्रकार, माजी पत्रकार देखील ते आहेत. विकास शेट्टी त्यांचं नाव आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करतोय कोकणशाहीच्या स्टुडिओमध्ये. सर, आपण एका अभियानाला सुरुवात केली आहे. निवडणूक प्रक्रियेतील बदलाबाबत हे अभियान आहे. नेमकं अभियान काय आहे आणि त्यामागचा उद्देश काय? नमस्कार. निवडणुकीतील प्रक्रियेतील बदल आता आवश्यक झालेले आहेत. कारण निवडणूक ज्या पद्धतीनं आपण निवडणूक घेऊन लोकप्रतिनिधी निवडणूक घेतात आणि निवडून येतात, त्यामध्ये आता खूप बदल करणं गरजेचं आहे. म्हणजे मतदानाचा जसा अधिकार आहे तसा मतदान करून त्या निवडणूक प्रतिनिधीला किंवा निवडून गेलेल्या प्रतिनिधीला परत बोलवण्याचा देखील अधिकार कायद्यानं असला पाहिजे. किंवा अयोग्य प्रतिनिधी जे निवडून जातात ते कालांतरानं विचारधारेला बाजूला ठेवून, जनाधाराला बाजूला ठेवून आपला स्वार्थ साधण्यासाठी वेगवेगळ्या संघटनांमध्ये बदल करत जातात. आणि त्यामुळे आता लोकशाही अस्थिर होत चालली. ही लोकशाही स्थिर करायची असेल तर प्रथमतः सगळ्यात महत्त्वाचं निवडणूक प्रक्रियेतच बदल करावा लागेल, असं माझं स्वतःचं मत आहे. आणि याचं जनजागृती होणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी संपूर्ण महाराष्ट्रभर फिरणार आहे. सर, अगदी खरं म्हटलंय तुम्ही. कारण लोकप्रतिनिधींना निवडून दिल्यानंतर लोकांबाबतची, ज्यांनी आपल्याला निवडून दिलंय त्यांच्याबाबतची भीती देखील लोकप्रतिनिधींच्या मनात असणं गरजेचं आहे. सर, माझा दुसरा प्रश्न आहे, याबाबत तुम्ही रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग दोन्ही जिल्ह्यांच्या कलेक्टरना याबाबत निवेदन देखील दिलंय. त्यांच्याकडून नेमका कसा प्रतिसाद आलाय? मी काल म्हणजे 11 तारखेला रत्नागिरीच्या जिल्हाधिकारी यांना भेटलो, हे निवेदन दिलं. त्यावेळेला उपजिल्हाधिकारी शुभांगी साठे मॅडम त्या ठिकाणी होत्या आणि त्यांनी देखील म्हटलं की खरं गरज आहे, परंतु लोकांमधून ही जनजागृती करून लोकांनी जर मागणी केली आणि घटनेमध्ये काही बदल करता आले तरच हे शक्य आहे. पण तुमचा हा विचार सकारात्मक आहे. आज सकाळी सिंधुदुर्गच्या जिल्हाधिकारी के मंजुलक्ष्मी यांना देखील भेटलो. त्यांनी देखील माझ्या या निर्णयाबाबत किंवा माझ्या या अभियानाबाबत समाधान व्यक्त केलं आणि निश्चितपणानं काही बदल करणं गरजेचं आहे असं आम्हाला सनदी अधिकारी म्हणून वाटतं, याची देखील कबुली त्यांनी दिली. त्याचबरोबर मला आज बांधकाम विभागाचे एक इथले डेप्युटी इंजिनियर दहिफळे साहेब भेटले. त्यांना देखील हा विषय आवडला आणि त्यांनी देखील माझ्या या अभियानाला शुभेच्छा दिल्या. बरं, या निवेदनात नेमके कोणकोणते मुद्दे मांडलेत? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आम्ही मांडला आहे की आता व्यक्तिगत विचारधारेपेक्षा सांघिक विचाराचीच निवडणूक झाली पाहिजे. म्हणजे पूर्वी आता जे आपण निवडणूक लढवतो त्यावेळेला पक्षीय निवडणूक होत असताना पक्षाचं चिन्ह असतं किंवा पक्षाचा विचार असतो, पक्षाची विचारधारा बरोबर असते. पण काही लोकप्रतिनिधी निवडणुकीला उमेदवारी मिळावी म्हणूनपर्यंत त्यांची फक्त चिन्ह वापरतात, त्यांची विचारधारा वापरतात आणि 25-26%चाच उमेदवार निवडून येतो. खरं तर 35% आपल्यालासुद्धा 10वी किंवा बोर्डाच्या परीक्षेला 35% मार्क असतील तर आपण पास होतो. तसं माझं म्हणणं असं आहे की एकूण मतदार नोंदलेल्या मतदारांच्या किमान 35% मतदान त्या उमेदवाराला असावं, तरच तो क्वालिफाय होईल आणि तोच लोकप्रतिनिधी होईल. कारण आज जर पाहिलं आपण तर शासनाने आपल्याला नोटाचा पण अधिकार दिला. पण परवाच्या दिवशी आमच्याकडे एक अशी ग्रामपंचायतमध्ये गंमत झाली की नोटाला 87 मतं मिळाली आणि उरलेल्या उमेदवारांमध्ये कोणाला 12, 16 आणि जास्तीत जास्त ज्याला मिळाली ती 32 होती. पण नोटाला जास्त मतं होती. म्हणजे लोकांना दिलेले लोकप्रतिनिधी आवडत नव्हते किंवा ते काम करणार नाहीत अशी त्यांना वाटत होतं, म्हणून त्यांना मतदान केलं नाही. पण उपयोग काहीच झाला नाही. कारण ज्याला 32 मतं मिळाली तो निवडून आल्याचं जाहीर केलं गेलं. कारण नोटाचा अधिकार मिळाला, पण आम्हाला नोटाचा अधिकार जरी दिला असला तरी नोटाचं बहुमत मात्र शासन विचारात घेत नाही. आणि म्हणून मी म्हटलं तसं की विचारधारेवरती निवडणूक झाली तर पक्षाच्या किंवा त्या संघटनेच्या चिन्हाला मतदान होईल आणि अशा पद्धतीनं ज्याला जास्त मिळतील तर ती मतंसुद्धा 35%पेक्षा जास्त असली पाहिजेत एकूण मतदानाच्या. कारण एका वेळेला जर समजा 5 उमेदवार उभे राहिले तर 20%चाच तो उमेदवार होईल. मग अशा वेळेला पण नोटा जास्त असतील तर नोटांच्या बाजूने निर्णय दिला गेला पाहिजे. इस्रायलमध्ये आज अशी पद्धत आहे की एखाद्या सभागृहाचं प्रतिनिधित्व करायचं असेल तर त्या सभागृहामध्ये जेवढ्या जागा आहेत त्याची निवडणूक जाहीर केली जाते आणि मग तिथल्या विचारधाराच्या संघटना ज्या आहेत
त्या आपले जेवढ्या जागा त्यांना लढवायच्या आहेत तेवढ्या उमेदवारांची यादी अगोदरच निवडणूक आयोगाकडे देतात आणि मग ज्या संघटनेला ज्या विचारधारेला जास्त मतं मिळतील, काही जागा समजा एखाद्या विचारधारेला 10 जागा मिळाल्या तर पहिली त्या 10 लोकांची यादी जी असेल त्याप्रमाणे लोकप्रतिनिधी त्या सभागृहात जातात. दुसऱ्या विचारधारेला 5च मतं मिळाली, 5 मतांमध्ये 5 ठिकाणी बहुमत मिळालं तर ते पहिले 5 त्या संघटनेने पहिली जी यादी दिली त्यातले 5च लोक सभागृहामध्ये जातात. अशा प्रकारे लोकशाहीतूनच लोकांच्या सहभागातूनच आपण निवडणूक घेतो. म्हणजे इस्रायलमध्ये लोकांचेच ते प्रतिनिधी असतात पण त्यांना जास्तीत जास्त बहुमत असेल असेच लोकप्रतिनिधी जातात. आणि म्हणून तशी आपल्याकडेही पद्धत सुरू करावी. कारण काय होतं, निवडून गेल्यानंतर तो त्या विचारधारेशी एकनिष्ठ राहत नाही आणि मग त्याला बोलवण्याचा अधिकार देखील त्या संघटनेला राहत नाही. मग जर असं झालं आणि संघटनेच्या विचारधारेतून तो माणूस जर निवडून गेला, प्रतिनिधी झाला आणि तो जर अयोग्य वागला तर पुन्हा त्या संघटनेने त्याला परत बोलवण्याचा अधिकार कायद्याने दिला पाहिजे. जो सभागृहामध्ये जाईल तो जर सभागृहामध्ये विचारधारेशी एकरूप राहून लोकांच्या कल्याणासाठी काही निर्णय घेणार नसेल तर तो लोकप्रतिनिधी काही उपयोगाचा नाही आणि म्हणून त्याला परत बोलवण्याचा अधिकार त्या संघटनेला असेल तर आज जे आयाराम गयाराम होते ते देखील थांबेल. संघटनांवर येणारा जो ताण आहे तो कमी होईल. खरोखर संघटनेचं काम करणारा, लोकांसाठी काम करणाराच लोकप्रतिनिधी त्या सभागृहामध्ये जाईल. अशा प्रकारचा निर्णय आपल्या ज्या निवडणूक प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये आता बदल करून करावा लागेल. सर, तुम्ही पहिला मुद्दा मगाशी मांडला त्यामध्ये नोटाला जास्त मतं पडली तुम्ही म्हटलं, पण तसं जर आपण निवडायला गेलो आणि नोटाला जर जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांपेक्षा जर नोटाला जास्त मतं मिळाली तर मग लोकप्रतिनिधी निवडायचा कसा असाही प्रश्न पुढे पडतो. त्याबाबत काय? नाही, म्हणूनच म्हटलं की जर संघटनेचा विचार घेऊन जाणारा माणूस असेल तर त्याला नोटाचा मतं होणार, म्हणजे नोटाला जास्त मतं पडणार नाहीत. कारण लोक आज आपण ज्यावेळेला आपल्याला देशाला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला काँग्रेसची विचारधारा होती काय तर स्वातंत्र्य मिळालं पाहिजे आणि स्वातंत्र्य मिळालं पाहिजे ही विचारधारा घेऊन काँग्रेस लोकांपर्यंत गेली आणि म्हणून आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपण लोकशाही आणली. पण आता जसं मी म्हटलं की त्या संघटनेने दिलेला माणूस जर त्यांच्या संघटनेच्या विचाराशी एकनिष्ठ राहून काम करणार नसेल तर त्याला परत बोलवण्याचा त्याला अधिकार असल्यामुळे तो लोकप्रतिनिधीसुद्धा वचकून राहील की आपण जर संघटनेच्या विचाराशी एकरूप राहून काम केलं नाही तर कदाचित आपल्याला मिळालेलं प्रतिनिधित्व जाईल आणि म्हणून तो संघटनेचा विचारच पुढे नेईल. आणि असे चांगल्या संघटना जर काम करणार असेल तर नोटांना मतदान करण्याचा प्रश्नच लोकांसमोर राहणार नाही. सर, माझा अजून एक प्रश्न आहे. हे आपण जे अभियान सुरू केलं आहे, अभियानाची व्याप्ती नेमकी केवढी आहे आणि त्याचा शेवट कसा होणार आहे? काय, आता तसा सर्वसामान्य छोटा कार्यकर्ता मी आहे, पण मी जो विचार मांडला आहे तो बऱ्याच लोकांना पटला आहे, पण हे पुढे कुठेतरी करायला पाहिजे आणि म्हणून मी प्रातिनिधिक स्वरूपात हे सुरू करतो आहे. आज मी माझ्या तालुक्यामध्ये याचा प्रचार केला. आता जिल्ह्यामध्ये काही लोकांना सांगितलं तुमच्यासारखे पत्रकार माझा जो विचार आहे तो जनतेपर्यंत निश्चितपणानं पोचवतील. आणि आज मी ठरवलं आहे की आम्ही परदेशात जातो, वेगवेगळ्या ठिकाणी फिरतो. 16 देशांमध्ये मी अभ्यास दौरे केले, पण आपले स्वतःच्या महाराष्ट्रातले 36 जिल्हे मी अजून बघितले नाहीत आणि म्हणून 36 जिल्हे बघायचे असतील तर त्यानिमित्तानं माझं पर्यटन पण होईल आणि हा विचार मी 36 जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत शासनापर्यंत पोचवू शकेन. हा विचार घेऊन मी संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा आता सलग करणार आहे. म्हणजे काल रत्नागिरी झालं, सिंधुदुर्ग आज झालं, उद्या मी कोल्हापूर, सांगली करत असा संपूर्ण महाराष्ट्र 4 फेब्रुवारीपर्यंत सगळे 36च्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना भेटणार, हे निवेदन देणार आणि मग त्यामधून जनजागृती होईल. हा माझा तालुक्याचा झाला, जिल्ह्याचा झाला, राज्याच्याकडनं माझ्याकडून हे काम होईल. असंच काम अन्य राज्यांमध्ये देखील काम करायचं माझा मनोदय आणि त्यासाठीचे जवळजवळ 6 राज्यांचे प्रतिनिधी मी तयार केलेले आहेत की जे मी आज इथं करतो आहे तर ते त्यांच्या राज्यामध्ये त्यांच्या भाषेमध्ये हे पत्रक छापून लोकांपर्यंत जातील अशी मोठी व्याप्ती आम्ही डोळ्यासमोर ठेवलेली आहे. बघूया आता लोक किती साथ देतील, पण मला निश्चित खात्री आहे की हा लोकांच्या मनातला विचार जो आहे तो शासनापर्यंत पोहोचवायचा असेल तर हे अभियान मी संपूर्ण राज्यभर जसं राबवणार आहे तसं संपूर्ण देशभर राबवायचं आहे. जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही मगाशी विनंती केली आमच्या सिंधुदुर्गच्या की मॅडम हे तुम्ही शिफारस करून निवडणूक आयोगाकडे पाठवा. ह्या सगळ्यांची ज्यावेळेला निवेदनं निवडणूक आयोगाकडे जातील महाराष्ट्राच्या त्या दिवशी मी देखील निवडणूक आयोगाकडे जाणार आहे महाराष्ट्र राज्याच्या आणि मग असेच आम्ही प्रत्येक राज्यातून गेलेली निवेदनं घेऊन संपूर्ण भारताची जी निवडणूक यंत्रणा आहे, निवडणूक मुख्य आयुक्त आहेत त्यांच्यापर्यंत हा विषय नेऊन आम्ही सोडणार आहे. शक्य झालं तर पंतप्रधान आणि राष्ट्रपतींची भेट घेऊन देखील हा विचार त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा विचार आहे. सर, हे अभियान खरं तर काळाची गरज आहे.
अगदी शेवटचा प्रश्न माझा आहे, लोकांना नेमकं या अभियानाबाबत काय आवाहन करा? मी हे जे पत्र किंवा अभियानासंदर्भातलं जे आव्हानपत्र तयार केलं आहे ते मी आता ज्या ज्या ठिकाणी जातो आहे त्या ठिकाणी वाटणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांमार्फत ते शासकीय यंत्रणेमध्ये देखील जाईल. तुमच्यासारखी पत्रकार मंडळी, इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, प्रेस, पेपर मीडिया आहे, हे सगळेजण सहकार्य करत आहेत. काल रत्नागिरीला परवा झालेली प्रेस कॉन्फरन्स खूप मोठ्या प्रमाणात सगळ्यांनी पेपरला त्याच्या बातम्या केल्यात आणि विचार माझा लोकांपर्यंत पोचवला आहे. तुम्ही देखील ह्या इलेक्ट्रॉनिक्स मीडियातून तो पोचवाल. आणि सिंधुदुर्गमध्ये झालेली मगाची पत्रकार परिषद ते देखील कोकणामध्ये आपण ओव्हरऑल सगळीकडे चांगलं काम पत्रकार मंडळी करतायत. पण लोकांना मी असं म्हणेन की हे मिळालेलं पत्रक जे आहे ते तुम्ही वाचाच, पण त्याचबरोबर तुमच्या असलेल्या सगळ्या ग्रुपवर पाठवा. माझा हा विचार योग्य वाटत असेल तर त्याला प्रतिसाद द्या, अयोग्य वाटत असेल तर त्यालाही मला सूचना करा. आपण पण कोणत्याही परिस्थितीमध्ये आता जी निवडणूक यंत्रणा आहे ती आपली भारताची लोकसंख्या विचारात घेता ती लोकशाही जर स्थिर ठेवायची असेल तर आपल्याला काळानुसार हे करणं गरजेचं आहे असं माझं मत आहे, सगळ्यांचं मत ते आहे. आणि म्हणून ह्याचा जास्तीत जास्त प्रचार लोकांनी देखील करावा. लोकांनी देखील हे पत्रक अशाच प्रकारचं पत्र तयार करून जर पाठवलं तर अजूनही शासकीय यंत्रणेला त्याची जाग येईल आणि निवडणूक प्रक्रियेमध्ये बदल करण्यासाठी त्याचा चांगला उपयोग होईल असं मला वाटतं. धन्यवाद सर, आपला वेळ आम्हाला दिल्याबद्दल. तर हे होते विकास शेट्ये, आपल्या कोकणातीलच एक रत्न आहे. अशी अनेक रत्न आपल्या कोकणामध्ये आहेत, त्या सगळ्या रत्नांना आपण भेटणार आहोत. परंतु तुर्तास इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका, पाहत राहा कोकणशाही चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.